ओके, तर आजचा जो आपला बर्थडे स्टेटस आहे ना, तो तुम्ही प्रीमियममध्ये पाहिलेला असेल. स्पेशल आपण गर्ल्ससाठी आजचा जो स्टेटस आहे तो क्रिएट केलेला आहे. ऑल इन वन स्टेटस आहे हा स्टेटसमध्ये तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडसाठी सुद्धा क्रिएट करू शकता आणि तुमच्या सिस्टरसाठी सुद्धा हा जो स्टेटस आहे तो क्रिएट करू शकता. आणि तशाप्रकारे स्टेटस क्रिएट करणं अगदी सोपं आहे. तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सर्व एडिटिंग सांगितलेली आहे आणि आपण व्हिडिओमध्ये जे पण यूज केले मटेरियल आहे ते सर्व तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तेथे आपण सर्व दिलेलं मटेरियल ऑल मटेरियल लिंक असेल त्या लिंकवरती क्लिक करून ह्यावरचं जे पण मटेरियल आहे तेथून जाऊन तुम्ही यूज करू शकता. आणि जर तुम्हाला माहीत नसेल की जे मटेरियल असतं ते कशा प्रकारे यूज करतात, जे आपली ऑल मटेरियल लिंक आहे ना त्या लिंकच्या खाली एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे सर्व की तुम्ही मटेरियल आहे ते कशा प्रकारे यूज करू शकता. तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला मटेरियलबद्दल कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आला मटेरियलबद्दल तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही कशा प्रकारे जे मटेरियल असतं ते यूज करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण जे PNG आहे आणि प्रीसेट आहे ते कशा प्रकारे इम्पोर्ट करायचे अलाइट मोशनमध्ये सर्व डिटेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर आता आपण ह्या व्हिडिओच्या एडिटिंगला सुरुवात करूया. ओके, तर तुम्हाला आता काय करायचं आहे, अलाइट मोशन हे ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं. घेतल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन पहिल्यांदा तुम्हाला हे जी बीटमॅप रिसेटलिंग आहे ती इम्पोर्ट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओची जी सगळं प्रिसेटलिंग आहे ते इम्पोर्ट करून घ्यायची. ह्या दोन्ही प्रिसेटलिंग इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आणि जर तुम्हाला माहीत नसेल की हे जे प्रिसेट आहे ते कशा प्रकारे इम्पोर्ट करतात अलाइट मोशनमध्ये, तर तुम्ही जी ऑल मटेरियल लिंक आहे त्या लिंकच्या खाली एका व्हिडिओची आपण लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहून ह्या ज्या बीटमा आहे ते तुम्ही इम्पोर्ट करू शकता तुमच्या अलाइट मोशनमध्ये. त्या व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहा. जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल कोणतं मटेरियल यूज करताना तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता ह्या दोन प्रीसेटलिंग इम्पोर्ट करून घेतल्यानंतर पहिल्यांदा जो तुम्हाला आहे ना ह्या व्हिडिओची जी बीटमॅप सेटलिंग आहे ते ओपन करून घ्यायची. घेतल्यानंतर तुम्हाला सॉन्ग आणि येथे तुम्हाला लिरिक्स मिळून जातील म्हणजे 1 2 3 आणि येथे हॅपी बर्थडेचं हे लिरिक्स मिळून गेल्यानंतर तुम्हाला काय करायचे, जर कोणताही तुमच्याकडे फॉन्ट असेल सिम्पली त्या लेअरवरती क्लिक करायचे. ते टेक्स्टमध्ये जाऊन तुमच्याकडे जो पण फॉन्ट असेल येथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथून बॅक करायचे आणि इथून तुम्हाला सर्व जे लिरिक्स आहेत लेअर आहेत त्या सर्वांना आहे ना हा जो फॉन्ट आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा एकसारखा. त्याच्यानंतर तुमचं जे टेक्स्ट आहे ते अशा प्रकारे दिसू लागेल आणि हे टेक्स्ट जिथून संपत आहे ते त्यानंतर इथून तुम्हाला बीटमा आहेत त्यानुसार तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे ज्यांचा पण तुम्ही हा जो बर्थडे स्टेटस क्रिएट करत आहात त्यांचे. तर मी तुम्हाला काय करतो 1-2 फोटो आहेत ते तुम्हाला ॲड करून दाखवतो. त्याच्यानुसार तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. तर आपल्याला काय करायचे, ही जी बीटमा आहे इथे आल्यानंतर त्याच्या खाली प्लसचे नाही त्याच्यावरती क्लिक करायचे आणि मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन जे आपण तुमच्या फोल्डरमध्ये इथे फोटो असतील इथून तुम्ही सिलेक्ट करून त्या फोल्डरमध्ये जाऊन इथून तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली हा जो आपण फोटो आहे डेमोसाठी घेऊया. हा फोटो डेमोसाठी घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे, इथे अशा प्रकारे फोटो ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे जी आपली बीटमा आहे इथे आपली जी इथून आपण फोटो ॲड केलेला तर इथे तुम्ही बघू शकाल की इथून आपली ही जी बीटमा आहे तिथे आलेला आहे आणि इथून आपण फोटो ॲड केला आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढची जी आपली बीटमा आहे त्या बीटमापाशी यायचं आणि त्याच फोटोवरती आपल्याला क्लिक करून द्यायचे आणि हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती एकदा क्लिक करून ह्या फोटोचा जो पण एक्स्ट्रा पार्ट आहे इथून कट करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा जो फोटो आहे तो आपल्या बीटनानुसार सेट होऊन जाईल. त्याच्यानंतर इथून हा जो आपण फोटो कट केला आहे तिथे तुम्हाला ही जी बीटमा आहे तिथे मिळून जाईल. सिम्पली त्याच बीटमापाशी थांबायचे आणि इथून आपल्या पुन्हा प्लस चिन्हावरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला दुसरा फोटो इथे ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे हा फोटो ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्या दुसऱ्या बीटमापाशी यायचे म्हणजे ह्या बीटमापर्यंत तुम्ही फोटो ॲड केल्यानंतर त्याची पुढची जी बीटमा आहे ते त्याल्यानंतर ह्या फोटोचा जो पण एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून ट्रिम करून टाकायचा आहे. ट्रिम केल्यानंतर जर तुमचा फोटो नीट नसेल बसला तर हे वरची जे 3 डॉट आहे त्याच्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया हा ऑप्शन आहे त्याच्यावरती एकदा क्लिक केल्यानंतर तुमचा जो हा फोटो आहे तो सेट होऊन जाईल. तर मी काय करतो इथून जे पण बीटमा आहेत त्यानुसार इथून फोटो ॲड करून घेतो. तर तुम्ही पण जसं आता ॲड होतील तशा प्रकारे तुम्ही तुमचे बीटमानुसार फोटो ॲड करून घ्यायचे. ते आपण सर्व फोटो ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही ना अशा प्रकारे तुमचे फोटो ॲड करून घेतल्यानंतर सिम्पली आपल्याला जिथून आपण फोटो ॲड केलेत त्या बीटमापाशी यायचे आणि हे जी प्लस चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करून इथे मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन हे जे बर्थडेचं PNG आहे ते तुम्हाला इथे ॲड करायचे. ॲड केल्यानंतर आपल्या शेवटला यायची शेवटची जी बीटमा आहे ते त्यानंतर त्या बीटमामध्ये थांबायचे. तर काय करायचे आपल्याला ह्या PNG वरती क्लिक करून हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती एकदा क्लिक करून हे जे PNG आहे शेवटपर्यंत सेट करून टाकायचं आहे. हे PNG शेवटपर्यंत सेट झाल्यानंतर इथून बॅक करायचे आणि जी तुम्ही ह्या व्हिडिओची जी सगळं प्रिसेलिंग इम्पोर्ट करून घेतलेली तर ती इथे ओपन करून घ्यायची.
ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती इफेक्ट 1ची लेअर मिळून जाईल. त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून द्यायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करू, इथून कॉपी इफेक्टचं ऑप्शन मिळून जाईल. ह्याच्यावरती एकदा क्लिक करू, इथून बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती एकदा क्लिक करून सिलेक्ट ऑल लेअरचा ऑप्शन मिळून जाईल. ह्याच्यावरती एकदा क्लिक करायचे, वरची जी इफेक्ट 1ची लेअर आहे इथून अनटिक करायची आणि पुन्हा आपल्या त्याच ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्हाला कॉपी 8 लेअरचा ऑप्शन मिळून जाईल. ह्याच्यावरती एकदा क्लिक केल्यानंतर इथून बॅक करून द्यायचं आहे. बॅक केल्यानंतर जो पण आपला प्रोजेक्ट आहे तो ते ओपन करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करू, इथून तुम्हाला पेस्ट 8 लेअरचा ऑप्शन मिळून जाईल. ह्याच्यावरती एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे पण आपले लेअर आहे ते सर्व पेस्ट होऊन जातील आणि आपण हे जे बर्थडेचं PNG ॲड केलेलं हे सर्वात खाली गेले तर ते सिम्पली आपल्याला आहे ना ते जे PNG 5 लेअरच्या वर आणून अशा प्रकारे आहे स्क्रोल करून वरती आणून सेट झाल्यानंतर हा जो आपला स्टॅटस आहे तो ते म्हणजे PNG आहे ते परफेक्ट बसून जाईल. तर PNG हे बसून गेल्यानंतर परफेक्ट इथून बॅक करायची, बॅक नाही करायचं. तर आपल्या इथून जो आपण इफेक्ट कॉपी केलेला तो इथे पेस्ट करून द्यायचा आहे सर्व फोटोला. तर काय करायचं आपण इफेक्ट पेस्ट करण्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचे आणि ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट बॅक करून द्यायचे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकाल की आपल्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट मिळून गेलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या फोटोवर पण अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथून जे पण पुढचे फोटो आहेत त्या सर्वांना हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून टाकायचा आहे. जसं मी तुम्हाला पेस्ट करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण सर्व फोटोला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपले 1-2 फोटो राहिलेले आहेत तर त्या सर्वांना आपण हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून देऊया. आणि जर तुम्हाला हा जो इफेक्ट आहे सेक इफेक्ट तो आवडला नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असलेला सेक इफेक्ट सुद्धा इथे पेस्ट करू शकता, चालून जाईल. जसं तुम्हाला आवडेल तशा प्रकारे तुम्ही क्रिएट करू शकता हा टॅटचा आहे तो. तर अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो तुम्ही इथे पेस्ट केल्यानंतर हा जो आपला बर्थडे टॅटचा आहे तो ते सर्व एडिट झालेला आहे. तर हा जो आपण टॅटस क्रिएट केला आहे तो तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वरची जे सेटिंगच्याकडे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचं आहे.